नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आपण खूप दिवस चॉकलेटची रेसिपी दाखवली नाही आहे, तर आज तुमच्यासाठी खास बाउंटी चॉकलेट करून दाखवणार आहे मी। आणि त्यातलं स्टफिंग जे असतं ते खोबऱ्याचं असतं, आपलं डेसिकेटेड कोकोनट असतं, त्याचा वापर करणार आहोत आपण। मिल्कमेड वापरणार आहोत आणि मी डार्क चॉकलेट मुद्दामून घेतले कारण ते मिल्कमेड गोड असतं, तर आपण त्याचा गोडवा कमी करण्यासाठी डार्क चॉकलेटचा वापर करणार आहोत। त्याच्यासाठी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतलं तरी चालतं। तर हा जो आपण बार आहे या कंपनीचा आपण डार्क चॉकलेट घेणार आहोत आणि मी त्याचे तुकडे करून ठेवलेले आहेत। छोटे छोटे तुकडे केले की मेल्ट व्हायला पटकन होतं। तर आता आपण डबल बॉईल करणार आहोत। ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये 30 सेकंदामध्ये पटकन मेल्ट होतं। एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलंय, आधी पण मी दाखवलं होतं, आणि त्याच्यावर आपण एक काचेचं भांडं किंवा साधा आपला दुसरं पातेलं ठेवलं तरी चालतं। आपण याच्यात आता आणि भांडं अजिबात त्याच्यात पाण्याचा थेंब नसावा, की चॉकलेट बनवताना पाणी जाता कामा नये त्याला। तर आपण हे आता मस्त मेल्ट करून घेणार आहोत। अगदी लगेचच ते मेल्ट होतं। चॉकलेट मस्त मेल्ट झालेलं आहे। आपण आता हा बाउल थंड करत ठेवायचा आहे, थोडंसं आपल्याला थंड लागणार आहे ते। पुढची कृती आहे, आपण हे खोबऱ्याचा कीस जो आहे बाजारात सहज उपलब्ध असतो, तर तो आपण एक बाउल घेतलाय। हे मिल्कमेड आहे, आपण याच्यामध्ये टाकून सगळं फक्त एकत्र करायचंय। आता गॅसचा वापर आपल्याला काहीच करायचा नाहीये। आणि मी असा ट्रे एक तयार करून ठेवलाय, त्याला बटर पेपर लावलाय। नसेल तर आपण साधा तेलाचा हात किंवा तुपाचा हात ताटाला लावून ठेवला तर डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्कमेड एकत्र करून आपण छान असा गोळा केलेला आहे। असा थापून हे केला तरी चालेल, पण आपल्याला रोल कसे करायचे ते दाखवते। थोडा थोडा पोर्शन घ्यायचा आणि हातावर ह्याचा एक लांबट आकाराचा सहज होतं आणि ते असं शेप द्यायचा मस्त। लहान मोठे कसेही केले चालेल, पण हा लांबट आकाराचाच बनवायचा। आणि मी हा बटर पेपरवर ठेवणार आहे। आपल्याला हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये। आणि नंतर आपण त्याच्यावर मग चॉकलेट घालणार आहोत। आपलं चॉकलेट बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, कारण गरम चॉकलेटमध्ये हे घालायचं नाही, तर वितळण्याचा संभव आहे। तर आपण हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून दिलेले। आणि आता काटा चमचा घेणार आहे आणि ह्याला कसं कोट करायचं दाखवते। अलगद हाताने मस्त चॉकलेटमध्ये त्याला बुडवायचं आणि एक्स्ट्रा जे असेल ते चॉकलेट ते असं दुसऱ्या चमच्याने काढून घ्यायचं। आणि पुन्हा एकदा आपण बटर पेपर ठेवलाय। आपण सर्व चॉकलेटमध्ये कोट केलेले आहेत। आता ह्याची एक साईन असते, ह्याच्यावर थोडेसे असे कट मारायचे, की बाउंटी चॉकलेटची एक साईन असते। असे 2-3 याला कट मारायचे अलगद। आपले बाउंटी चॉकलेट तयार झालेले आहेत आणि मस्त असे दिसतात आहेत। मी तुम्हाला एक कापून पण दाखवते, कापल्यानंतर असे दिसतात आहेत। एक आपण कट करून बघूया। अतिशय सुंदर असं कोकोनटचं एकदम स्टफिंग। आपले बाउंटी चॉकलेट तयार झालेले आहेत मस्त। आणि सोपी रेसिपी आहे, की लहान मुलं पण करू शकतील अशी। तर नक्की रेसिपी करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।